एकदा घरी बायको म्हटली माझी स्वतःची, एवढं सगळं लिहिताय म्हणे सगळ्या नात्यांवर गोत्यांवर आणि माझ्यावर का लिहित नाही म्हणे. म्हटलं तू कवितेत मावणार कुठं नाही, म्हणजे तू कादंबरी आहे म्हणजे. पण ती बिचारी तिथं लढते म्हणून आम्ही सगळे इकडं फिरत असतो, आम्ही हिंडकेसऱ्यासारखे. त्या बायकोसाठी म्हणजे लिहिलेल्या काही ओळी आहेत त्या स्वतःच्याच. त्या ओळी तुमच्या पुढे मला ठेवाव्याशा वाटतात. बघा, चिंब मनाच्या तळाशी सुन्या सागराची लाट, चिंब मनाच्या तळाशी सुन्या सागराची लाट, तुझ्या पाऊस डोळ्यात माझी उगवते पहाट, चिंब मनाच्या तळाशी सुन्या सागराची लाट, दोन जीवाचा संसार बाई किती अवघड. आता इथं आलेले सगळे आहेत ते संसार माहीत आहे तुम्हाला सगळ्यांना किती अवघड असतो. दोन जीवाचा संसार बाई किती अवघड, कुणी कितीही सारवा तरी भुईला पोपड, कुणी कितीही सारवा तरी भुईला पोपड, हळूहळू धुक्यामध्ये जशी विरणारी वाट, हळूहळू धुक्यामध्ये जशी विरणारी वाट, तुझ्या पाऊस डोळ्यात माझी उगवते पहाट, चिंबवनाच्या तळाशी सुन्या सागराची लाट, कोण ते गुज बोले हा चंद्र चांदण्याना. चंद्राविषयी असं म्हटलं जातं की चंद्र हा कवीच्या तावडीत सापडलेला एक केविलवाणा प्राणी आहे. ज्या कवीनं आपल्या कवितेत चंद्र आणला नाही त्याला खरं तर कवी म्हणता येत नाही. सगळ्यांच्या कवितांमध्ये चंद्र येतो. कोण ते गुज बोले हा चंद्र चांदण्याना, जोडून प्रीत जातो भांबावल्या क्षणाना, कोण ते गुज बोले हा चंद्र चांदण्याना, जोडून प्रीत जातो भांबावल्या क्षणाना, कोरड्या विहिरीचा जसा कोरणाच काठ, कोरड्या विहिरीचा जसा कोरणाच काठ, तुझ्या पाऊस डोळ्यात माझी उगवते पहाट, चिंब मनाच्या तळाशी सुन्या सागराची लाट, सुन्या सागराची लाट, सुन्या सागराची लाट.